Dr. Jagdish Hiremath, MD, DM, DNB, is the President of the Cardiology Society of India, Pune Chapter. This renowned interventional cardiologist has been practicing in Pune for over 25 years. He currently serves as the Director of Cath Lab at the Ruby Hall Clinic. In his previous capacity, he was the Director of Non-invasive Cardiology and Director of CCU at Ruby Hall Clinic, and was also known for his role as the Chief of Cardiology at Poona Hospital. Dr. Hiremath has completed his MD from Pune, DM Cardiology with a gold medal from Mumbai, and DNB Cardiology of the National Board. He has received specialized training in coronary angioplasty from Melbourne, Australia, and is a fellow of the American College of Cardiology. मला जेव्हा हे टास्क आलं की आता MITला जाऊन मल्टीटास्किंगवर लेक्चर द्याय त्यावेळेला दिस इज वॉट हाऊ आय प्रिपेअर्ड मायसेल्फ. सकाळच्या उन्हामध्ये मी माझ्या स्टडीमध्ये बसलो आहे आणि दिस सेज हिट ऑन द टॉप मल्टीटास्किंग अँड दॅट इज माय माइंड मॅप. ते जे ॲरोज काढले त्याच्यामध्ये हे दाखवायचं, ते दाखवायचं, हे दाखवायचं, विंदांची कविता म्हणायचे, जे जे माझ्यामध्ये विचार येतात ते सगळ्याचा माइंड मॅप तिथे काढलेला. दिस इज पार्ट ऑफ होमवर्क. तो एकदा 10-12 दिवसापूर्वी तयार झाल्यानंतर त्यातल्या प्रत्येक ॲक्टमध्ये ॲडिशनल विचार भरणं, स्लाईड भरणं, हे हळूहळू करत बसलो आणि आज शेवटी सकाळी जी झाली ती फायनल रिहर्सल झाली. सो दिस इज हाऊ दिस टास्क वॉज अचीव्ड बाय डुईंग दिस होमवर्क. 2003ला हा माणूस असा दिसत होता. आय थिंक ही वॉज अबाउट 61-62 इयर्स ओल्ड देन, अँड टुडे ही कंटिन्यूज टू एन्थ्राल अस ॲट द एज ऑफ 79. म्हणजे काय समाव इट्स गॉड गिफ्ट म्हणा काय म्हणा, पण ही हॅज द ॲबिलिटी. बट माझा एक पर्सनल अनुभव मुद्दाम मी तुम्हाला सांगण्यासाठी मी आलं की होमवर्क या कॅटेगरीखाली आपण आहोत आत्ता. की 2010मध्ये वी वर टू डू, ही वॉज अबाउट 69 इयर्स ओल्ड, ए 90 मिनिट्स प्रोग्राम ऑफ मधुशाला. बच्चन रिसाइड्स बच्चन, असं हरिवंशराय बच्चनांच्या कविता होत्या. आणि दिस वॉज ओपन एअर ॲमेनॉरमध्ये हडपसरमध्ये ओपन थिएटर, ॲम्फी थिएटर, ओपन एअर जागा. इट वॉज अ पौर्णिमेची रात्र होती आणि प्रोग्राम वॉज टू स्टार्ट ॲट 7:30 PM and end at 9 PM. 90 minutes program, only Bachchan will be on stage, nobody else will. तर he could have just walked in and did some things and went away. People anyway would have got enthralled. लोकांना नुसतं त्याला बघितलं तरी enchantment येते. तर what about his being there for 90 minutes? But at the age of 69, with his troupe, with his musicians, this person arrives on the stage at 5:30. त्यावेळेला मार्च 5-5:30 वाजता बऱ्यापैकी ऊन असतं. पण इन दॅट ओपन एअरमध्ये ही स्पेंड 90 मिनिट्स प्रिपेअरिंग फॉर द होल थिंग. मग इथे काय ठेवणार, तिथे काय ठेवणार, म्युझिकची रिहर्सल केली, अमुक केलं. आणि ही सेड की मी इथे पोएम वाचली त्याच्यानंतर कागद कुठे ठेवणार. सो वी हॅव टू प्रिपेअर दॅट वे की ही पोएम इथे जाऊन झाल्यानंतर तिथे एक स्टेशन उभं करायचं की जिथे पेपर वेट असलेला काहीतरी ठेवायचं. अशी सगळी मुवमेंट 90 मिनिट्स यू वॉज थिंकिंग होमवर्क. देन वेंट इनसाइड, चेंज्ड अँड वेटेड इन द ग्रीन रूम टू बी कॉल्ड ॲट 7:30. 7:30ला वेन ही केम आउट, मून वॉज जस्ट रायझिंग. आणि फॉर द 1000 स्ट्रॉंग ऑडियन्स नंतरच्या 90 मिनटात जे बघायला मिळालं, इट वॉज ॲब्सोल्युटली अनबिलिव्हेबल ॲक्ट. इट वॉज अ ॲक्ट ऑफ मल्टीटास्किंग. वन पर्सन गाणी म्हटली, डायलॉग म्हटले, हरिवंशराव बच्चनबद्दल सांगितलं, काय काय केलं, गोष्टी इकडे तिकडे हल्ले, थोडा डान्स, ह्या सगळ्या मल्टीटास्किंगमध्ये देर वॉज फिनॉमिनल होमवर्क. फॉर दॅट ही हॅड प्रिपेअर्ड अ लॉट. सो ऑल दीज सो कॉल्ड स्पॉन्टेनियस ॲक्ट्स ऑफ मल्टीटास्किंग कम थ्रू लॉट ऑफ होमवर्क इज वॉट आय लर्न फ्रॉम दॅट डे ऑफकोर्स. आणि ह्या 2 गोष्टी मला सांगायच्या, इन्व्हिटेशन कार्ड अँड शार्पनिंग टाईम. शार्पनिंग टाईम इज व्हेरी सिम्पल टू अंडरस्टँड. If you want to do multitasking, you have to have time off. तुमच्या लाकूड तोड्याला जर लाकडं फोडायची असेल तर कुऱ्हाड शार्प व्हायला वेळ द्यायला लागतो, मग ते शार्पनिंग होतं वगैरे. सो इट्स इझी थिंग. सो आय वोंट स्पेंड टू मच टाईम ऑन इट. पण एक इन्व्हिटेशन कार्ड मी पाहिलं होतं लग्नाचं, ते तुम्हाला मी सांगितलंच पाहिजे की कसा होमवर्क असू शकतो, कसा माणूस लग्नाचं ऑफकोर्स हे तयार करताना मल्टीटास्किंग मला एक टास्क त्या माणसांनी कसा पूर्ण केला. आतमध्ये सगळं होतं,
सो मेनी वेड्स, सो मेनी ह्याचं लग्न, आमच्या ताईच्या लग्नाला यायचं वगैरे सगळं ते आतमध्ये होतं. आणि बाहेरच्या बाजूला इट वॉज लोकेशनचं एक QR कोड होतं. सो अँड सो इज अ होस्ट, त्यांचं नाव होतं. 1 पॉईंट कॉन्टॅक्ट नंबर, फक्त एकच टेलिफोन नंबर दिला की तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर ह्या नंबरला फोन करायचं. आणि त्याच्यानंतर एक लिहिलं होतं त्यांनी, पार्किंगची सोय नाही. अर्थात स्थळ पुणे आहे, त्यामुळे यू कॅन अंडरस्टँड. पार्किंगची सोय नाही या एकाच स्वीपमध्ये त्यांनी काय गोष्टी अचीव केल्या की यायचं नसलं तर येऊ नका, पहिला पुणेरी झाला. त्याच्यानंतर यायचं असेल तर कुठली अशी गाडी घेऊन या की जिथे पार्किंग करायला लागणार, किंवा पब्लिक व्हेकलमध्ये या, किंवा जर ओल्ड लोक असेल तर त्यांना सोडून लांब जायचं, त्याची जबाबदारी माझी नाही. हे सगळं त्यांनी एका त्या वाक्यामध्ये घेतलं होतं. आणि तुम्ही विचार करा किती वेळेला वी फेस दिस एम्बॅरेसमेंट ऑफ गोईंग टू अ वेडिंग अँड पार्किंग समवेअर 1 किलोमीटर अवे, सगळे ते दागिने घालून बायका चालत आहे. इट्स नॉट फेअर. सो ह्या एका ज्या गोष्टीचा दिस इज कॉल्ड होमवर्क. आणि ह्या होमवर्कची ॲबिलिटी तुमची चांगली असेल तर मल्टीटास्किंग बिकम्स क्वाईट इझी. द नेक्स्ट पॉईंट वॉज द ॲबिलिटी टू से नो. झालं ना आता, ही त्याची 5 बोटं तुपात होती. सगळं आयुष्य चांगलं आहे, पर्सनल आयुष्य चांगलं आहे, भरपूर पैसे आहेत, पण ॲबिलिटी टू से नो. ही सेड की नो, आय डोंट वॉन्ट टू बी व्हाईट बॉल कॅप्टन. सो ही विड्रू फ्रॉम हिज रिस्पॉन्सिबिलिटीज. ह्या प्रकारचं मल्टीटास्किंग मला नको आहे, आणि म्हणून नाव ही कॅन परफॉर्म बेटर इन रेड बॉल ऑर वॉट एव्हर. पण हा डिसिजन घेणं इज ऑल्सो अ पार्ट ऑफ मल्टीटास्किंग. डेलिगेशन ऑफ वर्क कम्स थ्रू हॉर्सेस टू कोर्सेस, clear instructions according to intelligence actually empowering that person, checks and burns, reporting back, and ability to trust is delegation. म्हणजे जीव लोक ह्या नऊ ह्या मेणबत्त्या लावतात त्यांच्या एका सणाला, तर प्रत्येक मेणबत्तीला माहिती असते की सगळे बाकीचे पेटणार आहेत आणि छान राहणार आहे. सो इट्स ॲबिलिटी टू ट्रस्ट. These are people around us, and we know that we should empower them in such a way that all of them function to the optimal. पण तुमचं जर प्रॉब्लेम असेल ट्रस्ट करण्यामध्ये, तर एवढं टायरचं ट्रक घेऊन जातोय पण त्याचं टायर पंक्चर झाल्यानंतर ही कॅनॉट यूज एनी वन ऑफ दॅट. दॅट इज अ प्रॉब्लेम इफ यू कॅनॉट ट्रस्ट पीपल अँड ट्रस्ट पीपल अराउंड यू. इट्स अ मॅटर ऑफ परसेप्शन. ह्या मल्टीटास्किंगला ना फार ग्लोरिफाय केलेलं आहे सगळ्यांनी, प्रचंड ग्लोरिफाय केलं. समस्त बंधू भगिनी आणि वारकरी भाविक भक्तांनो, तत्वज्ञ संत श्री ज्ञानेश्वर श्री तुकाराम महाराज यांच्या नावाने आणि विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दास कराड यांच्या अथक प्रयत्नाने साकार झालेल्या या विश्वशांतीच्या घुमटातून भागवत वारकरी परंपरेचा हा ज्ञान विज्ञानाधिष्ठित अध्यात्मशास्त्राचा दिव्य संदेश संपूर्ण मानव जातीला सुख, समाधान आणि शांतीकडे घेऊन जाईल याचा आम्हाला विश्वास वाटतो. जगभरातील मान्यवरांनी गौरवलेला हा विश्वशांतीचा घुमट लवकरच जगातील एक आश्चर्य म्हणून ओळखला जाईल आणि भारताला विश्वगुरू म्हणून मान्यता प्राप्त करून देईल अशी आमची प्रांजळ भावना आहे.